नमस्कार, पुणे जिल्हा परिषद पुणे ऑनलाइन शिक्षण वर्गात आपलं मनापासून स्वागत। आज आपण शिकणार आहोत इयत्ता पहिली, विषय इंग्रजी, घटक 3.3, लेट्स टॉक, पान नंबर 23। या पाठाची अध्ययन निष्पत्ती याप्रमाणे आहे। माझा परिचय। लेट्स टॉक म्हणजे चला बोलूयात। विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पाठामध्ये आपण एखादी वस्तू तुमच्याकडे आहे का असं जर कोणी विचारलं तर त्याचं उत्तर इंग्रजी भाषेत कसं द्यायचं ते शिकणार आहोत। चला तर मग संभाषणाद्वारे हे समजावून घेऊयात। डू यू हॅव अ बॅट म्हणजे तुझ्याजवळ बॅट आहे का। हॅव म्हणजे आपल्याजवळ असणं। कसं द्याल बरं ह्याचं उत्तर? रोहन सेड येस किंवा येस आय डू किंवा येस आय हॅव। करेक्ट, म्हणजे माझ्याकडे बॅट आहे। पुढचं संभाषण। डू यू हॅव अ कॅप म्हणजे तुझ्याकडे टोपी आहे का। समजा तुझ्याकडे टोपी नसेल तर कसं उत्तर देशील? अभ्यासेड नो किंवा नो आय डोंट हॅव। अगदी बरोबर, जेव्हा आपल्याकडे कुठली वस्तू नसते तेव्हा आपण नो किंवा नो आय डोंट हॅव असं म्हणायचं। पुढचं संभाषण। डू यू हॅव अ बॅग म्हणजे तुझ्याकडे बॅग आहे का। रिया उत्तर दे येस किंवा येस आय डू किंवा येस आय हॅव। अगदी बरोबर, म्हणजे माझ्याकडे बॅग आहे। मुलांनो, आता या प्रश्नांचा तुम्ही स्वतः सराव करायचा आहे। त्यासाठी कार आणि बॉल या वस्तूंचा वापर करायचा आहे। आहात ना तयार? गर्ल सेड डू यू हॅव अ बॉल। बॉय सेड येस आय हॅव। व्हेरी गुड। बॉय सेड डू यू हॅव अ कार। गर्ल सेड नो आय डोंट हॅव। तुम्ही दोघही अगदी छान बोललात ह। मुलांनो, तुमच्यासाठी हा स्वाध्याय। प्रॅक्टिस द सेम क्वेश्चन युझिंग द फॉलोइंग थिंग्स। अशा प्रश्नांचा सराव तुम्ही पुढे दिलेल्या वस्तूंचा वापर करून करायचा आहे। वस्तू आहेत क्लॉक, टेडी बिअर, शर्ट आणि पेन्सिल। या वस्तूंचा वापर करून तुम्ही बोलण्याचा अधिक सराव करायचा आहे। आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी। धन्यवाद।